रोलिंग आहे. हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोळी. टुडे स्पेशलच्या आजच्या भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर दर आठवड्याला काहीतरी वेगळं आणि कोणतरी नवीन सेलिब्रिटी मी तुमच्या भेटीला आणते. तर आता आपली आजची सेलिब्रिटी नेमकी कोण आहे? माझा नवरा मेहुल आहे सगळ्यात बेस्ट. त्याचं माझ्यावर कितीही प्रेम असलं तरी त्याचा आहो आहे त्याचा ऑल टाइम फेवरेट. तो मला आता एक्सप्लेनच करायला नको किंवा आता मला वेगळं इंट्रोडक्शन द्यायला नको, तरीही मी देते आहे, जिला मी आजपर्यंत फक्त अभिज्ञा भावे अभि इतकंच बोलत आली आहे. आज मला इथे बोलावंसं वाटतं आहे. आज आपली टुडे स्पेशल सेलिब्रिटी आहे अभिज्ञा भावे पै. खूप मला दडपण आलं हे ऐकून, कारण मी अजूनही माझं नाव बिव काही चेंज केलेलं नाही आहे. कारण मला ते खूप खरं सांगायचं तर डॉक्युमेंट्सवर खूप जिगजिग वगैरे वाटतं. पण हो, मनाने मी पै आहे, 100% भावे पै आहे. अभिज्ञा भावे नंतर आता अभिज्ञा पै म्हणून तुम्हाला भेटेल. सगळ्यात आधी कशी आहेस? कमाल. कशी दिसते मी? गालवरती आलेत, वजन वाढलंय, कमाल. खातीये पिते, मजा करते. छान दिसतेस तू. पण लग्न झालंय आता आणि जरा स्केड्यूल चेंज झालं असेल, कसं सगळं मॅनेज करतेस? खरं तर मला वाटलं होतं की इट इज गोइंग टू बी व्हेरी इझी. कारण जसं सगळ्यांना माहिती आहे, मी मेहुलला खूप वर्षांपासून ओळखते. 15 वर्ष आम्ही एकमेकांना ओळखतो. पण शेवटी ते म्हणतात ना, लग्न करणं आणि एकत्र राहणं ह्या दोन फार वेगळ्या गोष्टी आहेत. आणि आम्ही एकमेकांना ओळखत असलो तरी आता मी एक बायको म्हणून त्याच्या घरात राहते आणि त्याचे आईबाबासुद्धा आहेत घरात. सो इनिशियली थोडंसं आपण म्हणतो ना की सगळ्यांची पर्सनॅलिटी समजून घेऊन त्यांच्याबरोबर राहणं ही जरा एक मला डिफिकल्ट नाही म्हणता येणार, पण इट वॉज अ चॅलेंज फॉर मी. पण आता सगळं सुरळीत झालं आहे आणि सगळं सेट झालं आहे. म्हणजे आपला शोध कुठपासून असतो ग, हे कपडे कुठे ठेवले, हे कुठे, हां म्हणजे तिथपासून असते ना सुरुवात. सो तिथनं सुरुवात करून आता नाव आय नो आय एम सेटल्ड इन द हाऊस आणि आहो इज ऑल्सो एक्सेप्टेड. कारण मला एकच टेन्शन होतं फक्त, आहो फार फ्रेंडली डॉग नाही आहे. म्हणजे तो अगदी त्यांच्या बाबांवर गेलाय, तो फार लोकांशी मिसळू शकत नाही. दॅट इज हिज पर्सनॅलिटी, यू कांट हेल्प इट. सो त्यांनी मला एक्सेप्ट केले, म्हणजे मी नक्कीच सगळं मिळवलंय मी. तर आज आम्ही दोघी जणी 18th सेंचुरीमध्ये आलोय आणि अभिज्ञाच्या चॉईसचं फूड आज तिने ऑलरेडी आल्याला सांगितलंय. त्याच्यामुळे आज बेसिकली तिने चॉईस केलंय जे मी खाणार आहे. येस. लग्न करण्याचा डिसिजन हा काही सोपा डिसिजन नसतो. ऑफकोर्स नाही. बरोबर. तू कसा हा डिसिजन घेतलास? खरं तर डिसिजन घेणं हे फार सोपं नाही आहे. रादर सोपं आहे असं मी म्हणेन, पण ते निभावणं, त्याचा पुढचा प्रवास, दॅट इज व्हॉट इज मोर इम्पॉर्टंट. आणि जेव्हा म्हणजे मी आणि मेहुल आम्ही ह्याच्याबद्दल बोलायचो तेव्हा आम्ही प्रत्येक वेळेला इनिशियली काय असतं, म्हणजे जेव्हा आपण खूप यंग असतो तेव्हा आपण फक्त चांगल्या गोष्टी बघतो. आपण त्याच्यातनं आपल्याला काय तडजोडी करायला लागणार आहेत त्याचा विचार नाही होत. पण मी आणि मेहुलने बसून ह्या गोष्टींबद्दल डिस्कशन केलं की आपल्या एकमेकांबद्दल काय गोष्टी आवडत नाहीत आणि आपल्याला त्या आयुष्यभर सहन होणार आहेत का. कारण देर इज नो सेकंड चान्स टू दिस. सो खूप मॅच्युअरली आम्ही घेतलेला हा डिसिजन होता आणि भीती नव्हती. पण एक गोष्ट 100% एका गोष्टीचं दडपण होतं की कुठेही, किंवा आम्ही क्लिअरली ह्या गोष्टी बोललो होतो की आपण एकमेकांमध्ये फिल्टर्स ठेवायचे नाहीत. कारण मेहुल इज समबडी, आता मी तुझ्याशी जशी आहे तशीच मी सगळ्यांशी आहे, पण मेहुल इज नॉट समबडी हुज लाईक दॅट. म्हणजे तू पण माहिती, तू किती कन्व्हिन्स केलायस त्याला, पण तरी तो कॅमेरावर आलेला नाही. दॅट इज बिकॉज त्याची पर्सनॅलिटीज नाही आहे ती. सो मी म्हटलं माझ्यासाठी एक वेळ ते इट विल बी अ लिटल पीस ऑफ केक, पण तुझ्यासाठी इज गोइंग टू बी अ स्ट्रगल. सो तू जर का माझ्याशी मिसळू शकलास तर आपण पुढची स्टेपचा विचार करू शकतो. आणि आता झाले उलट. ओके. आता मला शांत बसायला लागतं, हा घरात बडबड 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 बडबड. पण आय थिंक ती मजा आहे यार. म्हणजे तुमचा नवरा हा फक्त तुमच्याशी एवढं बोलू शकतो आणि इतरांशी त्याला बोलायला त्रास होतो, ही फिलिंगच फार मजेशीर आहे. बिकॉज ही सो कम्फर्टेबल विथ यू. इतकी केळवणं झाली तुमची. ऑलमोस्ट सगळ्यांकडे छान छान मी फोटोज पाहिले.
लग्न झालं आणि आता घरी छान छान काय काय बनतच असेल, रोज डाएट वगैरे आहे? कुठलं डाएट, कुठलं डाएट, काही नाही. मी खरं तर पहिल्यापासूनच तुला माहिती आहे, आय एम नॉट अ डाएट पर्सन. मी अजिबात डाएटमध्ये बिलीव्ह करत नाही, कारण माझं असं म्हणणं आहे, तुम्ही मला एक जन्म दिला देवाने, त्या जन्मात माझ्या समोर जे येणार ते मी खाणार, एक्सेप्ट फॉर नॉनव्हेज. आय एम नॉट अ नॉन व्हेजिटेरियन. पण मी फार काही हे नको ते नको, ह्यानी काब्ज वाढतात वगैरे असं मी काही पाळत नाही. फक्त 1-2 गोष्टी मी खूप नेमाने पाळते. ते म्हणजे मी सकाळी तूप खाते 2 चमचे, एक्सरसाइज करते, आणि शक्यतो आता मला शुगर भयंकर आवडते, म्हणजे एव्हरीथिंग दॅट इज स्वीट मला भयंकर आवडतं. पण मी कंट्रोल केलं स्वतःवर आता, शुगर खाण्यावर. हो, आता मी नाही खात. तू आता नॉनव्हेज बद्दल बोलली, तू बाय चॉईस व्हेजिटेरियन आहेस, राईट? ते कधी झालं म्हणजे? ते मी ॲक्च्युली आधीपासूनच बाय चॉईस व्हेजिटेरियन होते. मी माझ्या आईने खरं तर खूप प्रयत्न केला मला नॉन व्हेजिटेरियन बनवायचा, किंवा तिचं म्हणणं होतं की काही काही गोष्टी ज्या आपल्या शरीराला खूप पोषक असतात त्या नॉनव्हेजमध्ये असतात, म्हणून तू खा. मी प्रयत्नही केला, पण नाही झालं. नाहीच जमलं. म्हणजे इनिशियली तर असं झालं की माझ्या तोंडाला ती टेस्ट आवडली नाही, आणि आता तर मी चुकून जरी खाल्लं तरी माझं पोट बिघडतं. सो माय बॉडी डझंट एक्सेप्ट इट नाउ. आणि त्या उलट आमच्या सासरी रोज विचारणार होती, फिश, चिकन, मटन, आज हे करूया उद्या ते करूया. मला ओ माय गॉड. म्हणजे मला असं नाही आहे की मला त्याचे वास चालत नाहीत वगैरे, पण एक होतं ना की आपण व्हेजिटेरियन नसल्या कारणाने आपल्याला नॉनव्हेज बनते का घरात, मग तुझ्यासाठी वेगळं बनतं? ओके. माझ्यासाठी रोज काकू अभिज्ञा तुझ्यासाठी छान पोळ्या केलेल्या आहेत, ही भाजी केली आहे, ह्या भाजीसाठी ही ऑप्शन आहे वगैरे सगळं. आणि ते सगळे लाड माझी सासू माझे करते. म्हणजे शी इज समबडी, मला असं वाटतं की ती सासूच्या ॲब्सोल्यूट विरुद्ध आहे, की ती स्वतः कामं करते आणि मला ती सांगते की तू बस, नको तू टेन्शन घेऊ, आपण नंतर करूया. आणि माझं स्वतः नको, आपण आत्ता करूया ना. छान आन्सर मिळालं तुला. भयंकर. म्हणजे आणि त्यांना एक गोष्ट मला असं वाटतं की त्रासाची होते, कारण मी ना फार साफ करा, OCD. खूप OCD आहे खूप. आणि सिन्स दे आर 60+, तर त्यांचं असं आपसुकच असं होतं ना कधीतरी, हे इकडे ठेवलं जातं ते तिकडे ठेवलं जातं. समजा उशी अशी ठेवली आहे तर मी ती अशी करणार, असं खूप. तर एवढ्या गप्पा तर रंगतायत आपल्या आणि आणखीन रंगणार आहेत, बट जरा आता भूक लागली आहे आणि तोही मला दिसतोय तिकडे उभा आहे. पनीर पॉपकॉर्न. ही आत्ता बोलली मी असं हेल्दी विल्दी खात नाही काय. तर अभिज्ञा, तू ठरवलेलं सगळं इकडे आलेलं आहे, तर ह्याला काय म्हणशील तू? जसं मगाशी म्हणत होती. दिस इज पनीर पॉपकॉर्न and this is mushroom cheese shami with mustard and mayonnaise sauce and with some interesting cocktails. ये हम हैं, ये हमारा वेज खाना है, और यहाँ हमारी वेज पारी हो रही है. वेज पारी हो रही है, ये हमारी पारी हो रही है, बिकॉज एव्हरीथिंग यू डू इज अ पारी. आणि मला हा नवीन शब्द उमगला आहे, माझ्या शब्दकोशात आलेला आहे, सो मी हा खूप यूज करणार आहे. आय एम गोइंग टू एक्सप्लॉइट द वर्ड पारी. पॉरी. चला आपण पॉरी सुरू करूया. पारी. आय थिंक द पनीर पॉपकॉर्न इज व्हेरी इंटरेस्टिंग. इट्स व्हेरी क्रिस्पी. मॅम कॅन यू? थँक्यू सो मच. आणि मला हे सर्व्ह करायला भयंकर आवडतं. आय थिंक मी जर म्हणजे ॲक्टर्स आत्ता नसते ना, तर आय वुड हॅव बीन इन द सर्व्हिस इंडस्ट्री. काही म्हणजे मी कुठेतरी हॉटेलमध्ये तुम्हाला दिसले असते, तुम्हाला कन्व्हिन्स करताना की कसं तुम्ही एवढे जे अमाप पैसे भरताय, दॅट इज वर्थ इट. किंवा मी तुम्हाला कुठल्या तरी हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून कसं आमच्या स्टाफने चांगलं नाही समजा वागले, तर त्याच्या मागचं कारण होतं सर, असं मी कन्व्हिन्स करताना तुम्हाला दिसेल. सो आय एम व्हेरी सर्व्हिस पर्सन. यू कॅन स्टार्ट. आय विल कीप टॉकिंग, बट यू कॅन स्टार्ट. मस्टर्ड सॉस आवडला का तुला? खूप जास्त. मला असं नाही आवडत, पण दिस इज लाईक मला जेवण भयंकर आवडतं. कारण मला असं वाटतं की आपण ज्याच्यासाठी एवढी मरमर करतो ते तुम्ही एन्जॉय नाही केलं तर तुमचं जीवन व्यर्थ आहे. आणि मी फक्त जेवणासाठी मरमर करते, पोट भरण्यासाठी मरमर करते.
आणि त्यात जर मी डाएट भेट करायला लागले तर माझ्या आयुष्यावर मेरे जिंदगी पे लालत है. तू घरी पण इतकी फिल्मी वागतेस का ग? मेहुल कंटाळत नाही ना तुला किती त्याच्यासाठी तरी लग्न केलंय. एंटरटेनमेंट. हो, मी आज माझ्या आईकडनं आले तर तो म्हणतो की ह्याला काय अर्थ आहे, कधी येणार आहेस तू? म्हणलं अरे इंटरव्ह्यू आहे माझा, मी नंतर येईन. नाही नाही असं नाही, तू सांगितलं होतंस तू येणार आहेस 2 वाजेपर्यंत, मला कंटाळा आलाय घरी. म्हणून मी काय एंटरटेनमेंट पीस आहे का? पण या म्हणजे माझ्याशी लग्न करण्याचं दुसरं कारण इज बिकॉज मी अशीच आहे घरात. आणि तू घरी खूप एंटरटेन करत असशील. भयंकर. म्हणजे रॅन्डम कुठल्या तरी म्युझिकवर नाचण्यापासून ते कुठले तरी डायलॉग मारण्यापासून ते आता चला हवा उद्या मध्ये मी होते, त्याच्यामुळे त्याचा खूप परिणाम झालेला आहे माझ्यावर. त्याचे काय म्हणू आपण हवाई उद्या जोक्स मारून सगळ्यात अजून. पण अभिज्ञा, तू आता म्हणालीस की तुला सर्व करायला खूप आवडतं, तुला खायला खूप आवडतं. जेवण किती बनवता येतं अभिज्ञाला आणि सगळ्यात बेस्ट अशी कोणती डिश तू बनवतेस? आय थिंक मी आपलं जे पारंपरिक जेवण असतं ना, पोळी भाजी भात आमटी, बेसिक करू शकते मी. आणि दुसरं म्हणजे मला आवडतं करायला इज कॉन्टिनेंटल डिशेस. तुला येतं सगळं बनवतं? हां, म्हणजे पास्ता, रिझोतो, थाई करी, एक्सपेरिमेंटल डिशेस मला करायला आवडतं. मग ते अगदी इंडियन डिशेस जरी असल्या तरी पण मी त्या करते. म्हणजे आता रिसेंटली आम्ही छोले भटुरे केले होते. ते जे भटुरे मी आयुष्यात कधी म्हणजे डीप फ्राय केले नव्हते किंवा केलेही नव्हते फॉर दॅट मॅटर, आणि ते छान फुलले आणि सगळ्यांनी खाल्ले, मला मजा आली. सो व्हॉट हॅव नॉट डन ते मला करायला आवडतं. पण तू रोज सांगशील स्वयंपाक करतो, मला असं रोज कसा करू? नको ना. त्याच्यामुळे स्वयंपाक आमच्या घरी काकूच करते. म्हणजे ब्रेकफास्ट इज वॉट आय प्रिपेअर मोस्टली. कधी कधी जर मी लेट उठले तर काकू करते किंवा आणि पूर्ण जेवण इज प्रिपेअर्ड बाय माझी सासू आणि माझी मेड. लाड आहेत तुझे म्हणजे घरी. भयंकर. पण असं मेहुल तुला सांगत नाही का अभिज्ञा आज तू जेवण बनव असं सांगितलं? काही बनलेलं असलं तरी आमचे सर साधारण एक हॉटेलमध्ये बसल्यासारखे. असं तुम्ही त्यांच्यासमोर ठेवलं आणि त्यांना जर ते नाही आवडलं, मला नको आहे, मला दुसरं काहीतरी दे. असं की यार खूप मेहनत केली याच्यामध्ये, एकदा टेस्ट तरी करून बघ. मला नाही करायचं, मला दुसरं काहीतरी दे. मला ओट्स करून दे. ओट्स दिले, त्यात थोडंसं पुढे मागे झालं, हे काय बरं नाही, हे नको आहे मला. अरे खा ना. पण हां, तो तसा आहे. म्हणजे ही जरी मी मेहुलला नेहमी म्हणते की तू ना गेल्या जन्मीचा कुठला तरी ओसाडगावचा राजा होता. ओसाडगाव बाय. कारण असे राजाच करतात. आणि ओसाडगावचा बिकॉज असे नाही येत ना की आपल्याकडे खूप नोकरच आहेत की तू त्यांना सांग आणि ते डिश आणून देतील. अरे खा ना, केलेलं तरी खा. बट ही इज व्हेरी चुझी इन हिज फूड अँड वेन ही कुक्स व्हेरी गुड. म्हणजे कधी कधीच तो व्हेज करतो, पण त्याची खासियतच नॉनव्हेज, पण ही डज व्हेज इज वेल. तुझ्यासाठी काही स्पेशल बनवलंय का? खूपदा. म्हणजे आता मी समजा लेट येणार आहे तर मी त्याला सांगते की मला प्लीज जरा काहीतरी खायला करून ठेव. तर तो एनिथिंग म्हणजे काय वडे करून ठेवेल किंवा मॅगीमधलं त्याचं एक चीज मॅगी म्हणून तो एक बनवतो, ते करून ठेवेल. किंवा काही जेवणात असेल समजा भाजी वगैरे असेल, मटकीची उसळ असेल, तर तुम्हाला छान त्याच्यात कांदा कापून आणि हे करून म्हणजे त्याची मिसळ टाईप्स करून ठेवेल. सो ही इज आय एम ब्लेस्ड दॅट वेज. म्हणजे दोन्हीकडनं आय एम ब्लेस्ड. आईने बनवलेलं काय तुला खूप आवडतं? आणि आता सासरी गेल्यानंतर आईच्या हातचं जेवण मिस करतेस का नाही? थोडं थोडं खूप करते. कारण ना मला असं वाटतं की सगळ्यांच्या हाताची टेस्ट वेगळी असते. इवन दो द प्रोसिजर इज सेम, खूप वेगळी लागते टेस्ट. सो मी माझ्या आईच्याकडचं स्पेशली सूप भयंकर मिस करते. कारण माझी आई जे सूप करते ना, ते जगाच्या पाठीवर कोणी नाही. सूप, आपली शेवग्याच्या शेंगांची आमटी, भात, हे जगाच्या पाठीवर कोणी माझ्या आईसारखं करून दाखवावं मी नाव बदलेलं. इतकं सगळं व्हरायटी तुला खायला मिळते, पण त्यातलं तुझं असं आवडतं काय आहे पदार्थ? कोणता सांगू? ती विचार करते कोणता सांगू, एवढे आहेत कोणता सांगू. ॲक्च्युली म्हणजे खरं तर ना कम्फर्ट फूड, ओके कम्फर्ट फूड जर का तू म्हणालीस तर मला पोळी ताटात लागतेच. भाजी कमी असेल तरी काही हरकत नाही. भात, आमटी,
गोड मला आधी लागायचं, बट आता मी कॉम्पेन्सेट करते ते विथ फ्रुट्स. जेवल्यानंतर नाही खात तू गोड? तिला आता इच्छा झाली गोड खायची. हो, म्हणजे फक्त एक गोड खाणारा माणूस ह्यालाच कळू शकते ही भावना, की आपल्याला की गोड जेव्हा नाही आपल्याला खायचंय. गोडपासून लांब राहायचं असतं तेव्हा किती त्रास होतो. पण हो ठीक आहे, आय हॅव टू बेअर विथ इट. सो काहीतरी गोड म्हणजे ताटात, मग ते मी गूळ ठेवते, कधी कधी गूळ तूप ठेवते. सो आय लाईक ऑल ऑफ दॅट. पण मला पटकन होणाऱ्या डिशेस फार जास्त आवडतात, कारण त्या पटकन होतात आणि त्या पटकन खाता येतात. म्हणजे डोसे असतील किंवा उपवासाचं थालीपीठच असेल, थालीपीठ फॉर दॅट मॅटर, मग वडे किंवा एनिथिंग दॅट इज इझी. म्हणजे आता पोळी जर का असेल तर मला फोडणीची पोळी, हा, फोडणीचा भात, ओ माय गॉड. सो असे शॉर्टकट डिशेस मला भयंकर आवडतात. मग तुला होम फूड बेसिकली खूप आवडतं? खूप. पण त्याचबरोबरीने मला बाहेरचं जेवण पण आवडतं. पण फक्त कॉन्टिनेंटल. म्हणजे मला जर का कोणी चॉईस दिला तर आय विल ऑलवेज चूज कॉन्टिनेंटल. आणि त्यातल्या त्यात मला खाऊसवे हा प्रकार भयंकर आवडतो. इफ यू ऑल नो, खाऊसवे खूप जास्त आवडतो. आणि एनिथिंग टू डू विथ, जसं आता मशरूम, चीज मला एरवी नाही आवडत, म्हणजे मी नुसतं नाही खाऊ शकत. पण मशरूम, चीज आणि व्हाईट सॉसमधल्या गोष्टी कुठल्याही असो, मला ते भयंकर आवडतं. वाव, म्हणजे छान आहे तुझं डाएट एकंदरीत. छान आहे. खूप खूप कॅलरीज आणि खूप फॅट्सवाला डाएट आहे माझं. तरी सुद्धा तू छान स्वतःला मेंटेन ठेवतेस. ते कसं, म्हणजे हा राज काय? खूप जणांचं असं असतं, तू माझंच उदाहरण घे, मी हवा खाल्ली तरी माझं वजन वाढतं. म्हणजे खरं सांगायचं तर त्याच्यामुळे मी हे विचारच नाही करू शकत की मनाला मी वाटेल ते खाईन. आणि पण तरी तुझं तसं नाहीये. तू इतकं छान छान नावं घेतलीस आणि सगळं तुला आवडतं खायला, तरी वजन कसं नाही वाढत? हे राज काय आहे? नाही, खरं तर मला असं वाटतं की त्याचं पूर्ण क्रेडिट फक्त आणि फक्त माझ्या आईबाबांना आहे. कारण कारण जेनेटिकली आय एम ब्लेस्ड ना. माझी आई पण अजून पण खूपच बारीक नाही म्हणता येणार, पण तिची चण जाड नाही आहे. सो आय थिंक जेनेटिकली एक तुमच्याकडे यावं लागतं. आणि दुसरं म्हणजे मला असं वाटतं की मी स्वतःला असं एक्सेप्ट केलं आहे. सो खाताना सुद्धा जेव्हा आपण फार विचार नाही करत ना, तेव्हा ते फार अंगाला नाही लागत. हो, असं असतं का? असं मला वाटतं. अच्छा, असं मला वाटतं. पण जरी तुमची प्रकृती असेल तशी की यू टेंड टू पुट ऑन वेट, देन आय थिंक यू शुड ईट अँड वर्कआउट मोर. पण खाण्यावर कधीच नाही कंट्रोल. पण जसं मी तुला सांगितलं दर्शना, एकच आयुष्य आहे. एकच आयुष्य दिलेलं आहे आपल्याला. आपण खाण्यात अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही. वाटल्यास 2 तास जास्त जिम करा, पण खाण्यात नो कॉम्प्रोमाइज. अभिज्ञा, तुझं मंगळसूत्र खूप सुंदर आहे. त्याचं डिझाईन खूप छान आहे. त्याच्यामध्ये ए हार्ट एम असं आहे. ते कोणाची ही चॉईस आहे? आणि ही चॉईस खरं तर माझी आहे. आणि हे मंगळसूत्र बघितल्यानंतर मी एवढं होतो की तू हे घालणार आहेस, तू हे घालून बाहेर फिरणार आहेस, डोंट यू थिंक दिस इज टू वॉन बी? आय वॉज लाईक नो, आय डोंट थिंक सो. हे बघ, मला म्हणजे आता जेवढं ह्याच्यावर चर्चा होतीये तेवढं मला अजिबात अपेक्षित नव्हतं. पण मला एक गोष्ट माहिती होती की माझं मंगळसूत्र, माझं लग्न, माझ्या लग्नातले कपडे किंवा मी ज्या पद्धतीने लग्न करेन, दॅट हॅज टू बी युनिक फॉर माय सेल्फ. कारण त्यांनी मला भरपूर आनंद मिळतो. सो मी माझं अख्खं लग्नाचं जे म्हणजे विधी होते सगळं मी भयंकर एन्जॉय केलं. आणि म्हणूनच मी तेवढ्याच आवडीने हे मंगळसूत्र घालते, बिकॉज दॅट इज माय चॉईस. शेवटी मी घालणार आहे. सो मी मेहुला सांगितलं की प्लीज मी घालणार आहे. ते डिझाईन तू स्वतः ठरवलंयस कसं असेल? मस्त आहे. म्हणजे माझ्याकडे एक शॉर्टलिस्टेड होतं. मी नाही डिझाईन केलं, ऑफकोर्स आय सॉ इट समवेअर. पण मी मंगळसूत्र बघितलं नव्हतं. मी फक्त फोटो बघितला होता असा तत्सम, आणि ते वेगळ्या लिपीत होतं. सो मला असं झालं की यार हे मस्त आहे. ओव्हरऑलच दर्शना, म्हणजे लग्न किंवा विधी वगैरे सगळंच ना, मला असं खूप वाटत होतं की ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आठवणीत कोणीही केलेल्या नाही आहेत अशा, असं राहिलं पाहिजे. की हे असं कोणीच नाही केलंय, हे फक्त अभिज्ञाचं लग्न होतं, अभिज्ञानेच हे कपडे घातले होते, अभिज्ञा आणि मेहुलने असं असं केलं होतं सगळं. सो ते फक्त इट इज माय मेमरी. सो मला ते आय लाईक इट दॅट वे. सो म्हणून मी ते सॉरी मी खूप पण ते छान केलं होतं. प्रत्येक कलर म्हणजे ही पर्सनल कॉम्प्लिमेंट समजतो माझी. तुझ्या प्रत्येक फंक्शनचा ड्रेस, त्याचं कलर कॉम्बिनेशन, देन तुझा तो साधेपणा, असं म्हणजे खूप सगळं गॉडी काही नव्हतं. एकदम साधेपणा होता आणि ते दिसायला पण खूप छान दिसत होतं की अरे हे
खूप डिसेंट आहे ते एक बघून फिलिंग येते, ते सगळं तसं वाटत होतं. ते सगळं तू स्वतः चॉईस केलं होतं. सगळं पण त्याच दरम्यान तुझी सिरियल सुद्धा सुरू होती, करेक्ट? मग ते कसं केलंस तू मॅनेज? मी तुला सांगते, खरं तर आमचं लग्न होणार होतं ऑक्टोबरमध्ये. बिकॉज ऑफ लॉकडाऊन आम्ही ते पोस्टपोन केलं. सो माझं साधारण मे पासनं सगळ्या गोष्टी शोधणं सुरू होतं. आणि ट्रस्ट मी, जेव्हा मी त्या साडीचा फोटो टाकलाय, लाल साडीचा, ती मी अक्षरशः 3 ते 4 महिने शोधत होते मला, कारण तशीच साडी हवी मला. नाही तेच हवंय मला, तोच बुट्टा, तीच बॉर्डर, तोच कलर, मला त्या कलरमध्ये शेडिंग नकोय, मला तसंच्या तसं हवं होतं. इवन जी आमच्या लग्नाचा जो आउटफिट होता खूप हटके म्हणण्यापेक्षा कलर त्याचा खूप डिफरंट आहे, जो आपण युजुअली नाही बघत. एक्झॅक्टली. आणि कोणी ती रिस्क पण घेणार, हा, की हे कसं दिसेल, पर्पल कलर कसा दिसेल. एक्झॅक्टली. सो जेव्हा तो, मला अगदी छान आठवतंय की जेव्हा मी ट्रस्टमध्ये गेले होते आणि जेव्हा त्यांनी तो आणला हँगरवर, मला असं झालं, ओ गॉड, नाही, हे डिझास्टर नाही ना होणार. कारण ते खरं तर त्याची मजा फक्त घालू नये. म्हणजे तू ते असं बघितलंस ना, यू माईट नॉट लाईक इट, बट वेन यू वेअर इट इज जेव्हा त्याची मजा येते. सो जेव्हा ते आलं तेव्हा माझ्या पोटात गोळा आला आणि मी मेहुलकडे बघितलं, मेहुलने पण माझ्याकडे बघितलं, आम्ही काही बोललो नाही. पण जेव्हा मी ते घातलं ना, तेव्हा वी वर सो हॅपी. म्हणजे हेच. आणि इव्हन त्यांचं पण म्हणणं होतं की तुम्हाला असं नाही का वाटत हे खूप सिम्पल आहे? म्हणून ना, मला सिम्पलच पाहिजे. आय वॉन्ट एव्हरीथिंग टू बी व्हेरी सिम्पल. मला शोशा करायचा नाहीये, मी माझ्यासाठी लग्न करते, सो मला हे असंच पाहिजे. आणि मी मेहुलला पण सांगितलं होतं की हे आपण ह्याच्या ओव्हर द टॉप, वी डोंट हॅव टू डू एनिथिंग. अँड ही इज तो लास्ट पर्सन. तो तर म्हणेल आपण रजिस्टरच करूया. मी त्याला कन्व्हिन्स केलं. थोडंसं परत तुझ्या फूड चॉईसेसकडे वळते. येस, कॉन्टिनेंटल बनवायला तुला आवडतं. तुझे फसलेत का पण असे कधी पदार्थ बनवताना? खूप जास्त फसलेत. पण मला असं वाटतं की फसत नाहीत ते ना, तसे होत नाहीत जसे ते व्हायला पाहिजेत, पण ते इट गेट्स अ टच ऑफ अभिज्ञा. ओके, यु नो, म्हणजे मी एवढी पॉझिटिव्ह विचार करणारी आहे की मी त्यात सुद्धा अभिज्ञा भावे स्पेशल कॉन्टिनेंटल असं नव्हतं. म्हणजे मी ते फसत नाही, पण ते असं होतं की नाही, वो हॉटेल सारखं नाहीये, पण हे छान आहे, म्हणजे हे वेगळं आहे, हे जरा जास्त तिखट झालंय, हे जरा जास्तच गोड झालंय. सो आपण करता करताच आपण शिकतो चुकांमधून. सो तसं हे आपण आपल्याच मनाला सांगायचं की आपण चुकांमधनं शिकतो, ते नाहीतर ते वेस्ट जाईल. पण मग ती जी फॅन्सी नावं आहेत ती लक्षात राहतात का विसरायला होतो? म्हणजे मला आठवतंय जेव्हा मी एअरलाईनमध्ये काम करत होते तेव्हा मला असं होतं की आम्हाला सगळे मेन्यू मधले इन्ग्रेडियंट्स, ते कशातनं बनतात, ते कुठून येतात, किती क्वांटिटीमध्ये असतात, ते कुठल्या वाईन बरोबर टीमअप करायचं, ऑर विथ विस्की, ऑर विथ रम, ऑर विथ जिन. मग जिन आणि वाईन मधले मिक्सर्स, वाईनचे प्रकार, त्याच्याबरोबरचे चीज. दिस वॉज ऑल व्हॉट वॉज टॉट टू अस. म्हणजे हा आमचा अभ्यास होता, पाठांतर असायला हवं. पाठांतर. आणि म्हणून त्यावेळेला ना मला खूप गोष्टी साधारण आपल्याला कळल्या की असं असं असतं जगात, की एका वाईन बरोबर हेच चीज खायचं असतं. आपण आपल्या कुठल्या पण अमूल चीज द्या, खावं. बट म्हणजे त्याच्यात एक मजा आहे. मला असं वाटतं की ज्यांनी हे पेअरिंग केलंय ना, त्यांना टेस्ट बर्ड्स खूप त्यांचे एनहॅन्स्ड आहेत. आपण आपलं सगळ्यात कॉम्प्रोमाइज होतं, हा हे मस्त आहे, हे मस्त आहे. पण त्याच्यामुळे मला खूप गोष्टी कळल्या आणि त्याच्यामुळे खूप गोष्टी आहेत या जगात हे जाणवलं. आणि म्हणून मला असं वाटतं की ते थोडंसं मला त्यातल्या त्यात सोपं पडतं, पण तरी मी पण अडखळते. कधी कधी मला आत्ता पण असं झालं, मशरूम काय होतं, मशरूम चीज शामी असं मी मला ते आधी रेजिस्टर करायला लागतं की ओ शामी, ओके. तुझी कधी फसलेली रेसिपी शेअर करशील का यार? एक पदार्थ बेकार फसला आहे असं काही झालंय का? मेहुलनं पहिल्यांदा मला भेटायला आला होता घरी. मी त्याला सांगितलं होतं मी छान पोहे करते, आणि तो सकाळी घरी येऊन त्याच्या कामाला निघणार होता. हां ठीक आहे आला, खाल्लं. आणि त्याची नाही बोलायची पद्धत आहे. तो म्हणाला तू मीठ घेऊन पडलेस का याच्यात? तेव्हा मला असं आधी म्हणजे लोकांना ना ते खूप
असं हे वाटेल की यार दिस इज सो डिसरिस्पेक्टफुल, बट दॅट इज मेहुल. मला असं नाही पडले नाही मी ॲक्च्युली जरा जास्त नाही खूप जास्त झाले. तरी खाल्ले ना पण त्याने ते पोहे. बिचारा तो कितीही कसंही झालं. किंवा एका आत्ताच मी रिसेंटली काय बनवलं बरं, ओट्स बनवले त्याच्यासाठी. त्याच्यात मी त्याला दिले मीठ बाजारात आणायचं का, कारण माझं मिठाचं प्रमाण माझं खूप गंडतं अँड आय डोंट नो वाय. कारण मला ना खूप भीती वाटते मीठ घालताना, बिकॉज तो एक इन्ग्रेडियंट असा आहे की तो परफेक्टच पडतो, त्याच्यात नाही वरती खाली नाही होऊ शकत. सो आता तो हे करायला लागलाय, मीठ घालताना मला बोलव. मग मी सगळं रेडी करते, सर येतात, मीठ घालतात, टेस्ट करून बघ, आणि मग ते स्वतः पण टेस्ट करतात, ओके, आणि मग मी त्याला देते. सो सांगितलं ना सर, राजे आहेत राजे. म्हणजे मी एवढं डिस्क्राईब केलं की आता मेहुल तुझ्या डोळ्यासमोर उभा राहिला असं तुला वाटतंय. आणि आता जर कधी मेहुल माझ्या डोळ्यासमोर आले तर मला या सगळ्या गोष्टी आठवतात. अरे आय नो यू व्हेरी वेल, मी तुला खूप छान ओळखते. हा, मला माहिती आहे तुमच्याबद्दल. तुम्ही कसे बोलता तेही मला माहिती आहे. मी माझं लिटरली तेच होणार आहे आता. त्याची ही स्टाईल आहे बोल. तो खूप असा खर्जतला एक आवाज असतो आणि ही हॅज गॉट अ व्हेरी स्टिफ बॉडी बिकॉज तो खूप जिम करतो. सो त्याला आम्ही तुला किस्सा सांगणार आहे. सॉरी मेहुल, आय एम व्हेरी सॉरी फॉर दिस, आय हॅव टू से दिस. आमच्या रिसेप्शनला फोटोग्राफर्स असे आले. एकतर ही इज नॉट अ फोटो पर्सन, तरी ते आले, सर इधर उधर वगैरे, सर असे बसले होते. आणि एका फोटोग्राफी सांगितलं, मेहुल जरा तिच्या गालावर हात ठेव. त्याचा हात असा होता. म्हणलं अरे असा घे ना, असा नाही वळत आहे माझा हात, मी काय करू. सो मी असे हे असं करून मी असे फोटो काढले. खूप मजा येते यार, म्हणजे त्याच्याबरोबर खूपच जास्त मजा येते. कारण ना ही त्याची बॉडी, एक तर तो बॅडमिंटन प्लेअर आहे, ही इज अ स्टेट लेवल बॅडमिंटन प्लेअर, त्याच्यामुळे एक स्टिफनेस तर येतोच, आणि जिममुळे तर काय बघायलाच नको. त्याच्यामुळे आम्ही हलत पण नाही. म्हणजे असं जर का आम्ही बसलो, आम्हाला असं वळायचं झालं तरी आम्हाला क्रॅम्प येतात. एवढाच स्टिफ. पण अभिज्ञा, आता मला रिअलाइज होतंय की तुम्ही दोघं किती एंटरटेनिंग आहात एकमेकांना. तू जितकं मला सांगते, मी एंटरटेन होते या सगळ्या गोष्टींमुळे, बिकॉज काय आय हॅव नो चॉईस, आय हॅव टू बी एंटरटेन. गाल दुखायला लागले यार. तुला जे किस्से सांगत बसले ना, जातील झोपून जातील आणि आपण गप्पाच मारत बसू. नाही पण छान आहे, एंटरटेनमेंट मिळतं. तुला मीठ टाकायला एक माणूस आहे जेवणामध्ये, बरंच काय काय, पण हे कमाल आहे, मस्त आहे. पण मग इतकं होऊन तुमच्या दोघांपैकी डॉमिनेटिंग कोण आहे का घरामध्ये? घरात हे बघ कसं आहे, 10 वेळी जर आपण 10 गोष्टी धरू, त्या 10 गोष्टींमधल्या 9 गोष्टी ह्या मेहुल सांगतो, पण ती एक गोष्ट सगळ्यात महत्वाची जी तू सांगतेस, म्हणजे अभिज्ञा डॉमिनेटिंग आहे. म्हणजे काही गोष्टींमध्ये आय कॉम्प्रोमाइज ऑन एव्हरीथिंग, पण रूम साफ पाहिजे. आणि तो करतो. म्हणजे त्याला मोर देन मी सेईंग, मला असं वाटतं की तो करणं हे फार महत्त्वाचं आहे, आणि तो फार मनापासून प्रयत्न करतो सगळ्या गोष्टी जागेवर ठेवायचा. सो मला ते फार आवडतं. अगदी, म्हणजे आता खाण्याचं नाही, माझ्या गालांना जरा ब्रेक द्यायची गरज आहे, म्हणून 1 मिनिट थांबूया अभिज्ञा. तू खा आणि मी माझं जरा गाल कंट्रोल. हो. अजून एक सांगते, हा तर खूप मस्त आहे. आम्ही टस्टसाठी आम्ही जिकडे गेलो होतो ना, फॉर 2-3 days फॉर अ हॉलिडे, आय विल नॉट कॉल इट अ हनीमून बिकॉज दॅट वॉज नॉट अ हनीमून. मी मेहुलला पण दिस इज नॉट अ हनीमून. मला हनीमूनचं डेस्टिनेशन छान पाहिजे, खूप वेळ पाहिजे, जो आपल्याकडे नाही आहे, तर दिस इज नॉट अ हनीमून. सो ते आले होते फोटोशूट करायला, त्यांचं संक्रांतीचा फोटोशूट करायचं होतं. तर मी आपली फोटो काढते हे ते, आणि ना उन्हात, म्हणजे ते फोटोज दिसतात सुंदर, त्यामागचे कष्ट खूप आहेत. उन्हात वगैरे उभे आहोत आम्ही, आणि एका पॉईंटला सर
गरम गरम वगैरे. तर तष्टचा तो ओनर आहे तो पण आला होता. दॅट बिकॉज ही न्यू हाऊ मेहुल इज. तर तो म्हणाला, झालं ना आता. तर तो आला, रवी आला. ऐक ना मेहुल, प्लीज आपण अजून एक हो प्लीज. ओके चला. अरे कोणी आर्टिस्ट? मी सेलिब्रिटी तू नाही आहे. मग मला असं झालं की मेहुल, बरं मला कोणी विचारलं नाही तिकडे की अभिज्ञा तुला काय कसं. मेहुल ऐक ना प्लीज आपण जरा तिकडे जाऊन एक. अरे मला कोणी पण दॅट इज फन. आय थिंक आम्ही ना पर्सनॅलिटी स्विच करतो. सो दॅट इज फन. आय लाईक इट दॅट वे. मज्जा येते खूपच. तुम्ही तुमच्या दोघांनी तुमच्या पहिल्या डेटला काय खाल्लं होतं आठवतंय? तू फूडी आहेस, तुमच्या फूड डेट खूप झाल्या असतील. खूप म्हणजे आम्ही आत्ताच रिसेंटली आम्ही एक पुण्यात माझा एक कार्यक्रम होता त्याच्यासाठी जायचं होतं. आम्ही हॉटेल्स बघत होतो. तर तो म्हणाला की तुला असं नाही वाटत आपण सगळीकडेच गेलोय? कारण आम्ही खूप ठिकाणी फिरलो बिकॉज वी बोथ लाईक. आम्हाला खूप आवडतं फिरणं. आणि त्याला ना साधारण आई बाबा घरी असल्यामुळे त्यांना प्रायव्हसी द्यायची म्हणून त्याला खूप बाहेर फिरायची सवय आहे. आणि मग आपसुक मग मी पण त्याच्याबरोबर कंपनी द्यायला त्याला जायचे. सो पहिली डेटला आय थिंक आम्ही पावभाजी खाल्ली. अमर पावभाजी. येस. बट मी दोघं असं खाणं फक्त एक्सप्लोअर करायला बाहेर फिरायला गेलात का कधी, की फक्त खायचंय? खूपदा म्हणजे खूपदा आमचं असं होतं की यार ऐक ना मला ना छान पास्ता पाहिजे, आपण इकडे जाऊया का, चल. आणि आम्हाला असं खूप क्वचित होतं की आम्हाला काही खूप खावंसं वाटतं. किंवा आम्ही कुठल्या तरी फ्रेंडच्या घरी गेलो आहे, मला आज पिझ्झा खायचा आहे, मला पिझ्झा खायचा आहे. बस मी कधीतरी बोलून जाते इन कन्व्हर्सेशन. आणि नंतर आम्ही काय बसलोय गप्पा मारतोय वगैरे आणि मग टिंग टिंग पिझ्झा आला. आता नाही खायचंय? नाही, पिझ्झा आला मला न सांगता. ओ अच्छा. सो तो एवढ्या गोष्टी लक्षात ठेवतो. आणि ही त्याला माहिती आहे की मी चुकीची गोष्ट आहे पण मी एरेटेड ड्रिंक्स खूप पिते, सोड्यावाल्या गोष्टी खूप पिते. त्याच्याबरोबर एक कोक असतं. सो मला असं असतं ही विन्स माय हार्ट एव्हरी नाव अँड देन, की मला असं होतं मी आपसूक काहीतरी बोलून जाते आणि ही डज इट. म्हणजे मला आठवतं एकदा मी सांगितलं होतं की मला नटेला खायचं आहे आणि मी विसरून गेले. मग तो संध्याकाळी नटेला घेतो. दीज आर व्हेरी स्मॉल स्मॉल थिंग्स आय थिंक. पण त्यांनी एका मुलींच्या अपेक्षा फार वाढवते आता हे सगळं बोलून. आय नो. पण ह्यानेच आय थिंक म्हणजे शिकण्यासारखी गोष्ट आहे. मला असं वाटतं मोर देन डायमंड्स आणि मी आज गुचीची बॅग आणली, मग आज ह्याचे कपडे आणले, ह्याच्यापेक्षा मला असं वाटतं मुलांनो हे जास्त महत्त्वाचं आहे. या छोट्या छोट्या गोष्टी दॅट मेक्स अ वुमन व्हेरी हॅपी. यू कॅन यूज इट विथ युअर गर्लफ्रेंड्स ऑर वैयक्तिक हुएवर. बरं, तिचा हा सल्ला सगळ्यांनी कोणी घेतलाय का? सरांनी घेतलाय. अभिज्ञा, आपल्या गप्पा अजिबात संपणार नाहीयेत ना. तुझे किस्से संपणार आहेत ना माझे प्रश्न संपणार आहेत. सो एक छोटासा गेम आपण इकडे खेळूया. गेमचं नाव आहे गेस द वर्ड. ओके. आणि जे वर्ड आहेत ते आहेत पदार्थांची नावं. तुला आता हे हेडफोन लावायचे आहेत. पदार्थांची नावं. आणि या हेडफोनमध्ये तुझ्या आवडत्या बादशाहची सगळी गाणी प्ले होतील आणि मी काही आता शब्द बोलीन, ते शब्द तुला गेस करायचे आहेत. ठीक आहे, करू सुरुवात. पहिला शब्द दहीपुरी. केळफूल. दहीपुरी. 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 दुसरा शब्द दही भात. दही भात. दही भात. दही भात. हा. रसमलाई. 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 हो. ओके. कुलचा. चहा. कुलचा. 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 हा कुठला पदार्थ आहे? कुलचा. कुलचा. भरलं वांग. भरलं वांग. भरलं वांग. भल्ला. शंकरपाळ्या. शंकरपाळ्या. वरणफळ. वरण भात. वरणफळ. वरण भात. वरणफळ. वरणफळ. फळ. वरण. आंबावडी. आंबावडी. आंबावडी.
बडी कोण बडी? वडी आंबावडी. आंबावडी आता शेवटचं शॉर्मा. दही भात काय झालं दही भात. Sorry. शॉर्मा. शॉर्मा. शो तुम्ही शॉर्मा. बोल शॉर्मा. इकडे बघून बोल शॉर्मा This was fun. This was fun. तू ही मुद्दाम माहितीये शॉर्मा आजचा कोण बोल कारण नंतर ना हिने लिप रिडिंग करायला सुरुवात केली हो होती. मग तसंच करणार ना दॅट इज दी ओनली ट्रिक. नो इट इज नॉट. सविनने 10 पैकी 10 शब्द तू ओळखलेत. तर माझ्याकडनं तुला हे सगळे पनीर पॉपकॉर्न. पण मी तेच आणि ही मुद्दाम अशी वेळ शॉर्मा अरे माझ्याकडे बघ. नाही पण खरंच अभिज्ञा थँक्यू सो मच. सगळ्यात आधी खूप मजा आली तुझ्याशी गप्पा मारून. अनगिनत टॉक्स हे म्हणजे मी काय संपणार नाहीये हे. सो आपण जरा थांबूया तिकडे आणि हे आपल्याला इतकं सगळं खायचं आहे. एन्जॉय करूयात एन्जॉय करूयात. सो चला.